आणि या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात. आपले डेप्युटी एडिटर प्रवीण उधळकर आपल्यासोबत जोडले गेले आहे. प्रवीण, खरं तर वाद हा काँग्रेसमध्ये दिसून येतोय. सध्या सभा पुन्हा एकदा ही बैठक सुरू झाली आहे का? ही जी आढावा बैठक आहे ही परत एकदा सुरू झाली आहे. मी परत एकदा तुम्हाला दाखवतो ही जी आढावा बैठक आहे. हे जे बॅनर दिसतंय, या बॅनरमधून हे फोटो दिसतात भले मोठे, पण हे जे चित्र दिसतात, हे फोटो दिसतात काँग्रेसचे. या फोटोंमध्ये म्हणजे नागपूरचे जे नेते आहे, या नेत्यांमध्ये गटतट जे आहे ते कायम असल्याची स्थिती आहे. त्यामुळे पूर्व नागपूर असेल, दक्षिण नागपूर असेल, जे मतदारसंघ आहे नागपूर शहरातले, त्या सर्व मतदारसंघांना एकत्र येऊन विभागीय आढावा बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली होती. महाकाळकर सभागृहामध्ये ही बैठक आहे आणि मुळात या दोन गटांमध्ये वाद झाला. आता हा वाद कोणत्या गटांमध्ये झाला, तर नागपूरमध्ये सर्वात मोठा गट जो आहे काँग्रेसमधला तो मुत्तेमवार गट आहे, आणि यात आता एक दुसरा गट गेल्या 10-15 वर्षात तयार झाला आहे. त्या गटाचं नाव आहे सुनील केदार गट. आता सुनील केदार यांच्या जवळचे नरेंद्र जिचकार आहेत, आणि नरेंद्र जिचकार आणि मुत्तेमवार यांच्या जवळचे विकास ठाकरे या दोघांमध्ये वाद निर्माण झाला आहे. नरेंद्र जिचकार जे आहेत त्यांची गरुडा इन्फ्रास्ट्रक्चर नावाची कंपनी आहे, आणि गरुडा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला नागपूरच्या अंबाझरी परिसरामध्ये एक अम्युजमेंट पार्कसाठी जागा मिळाली आहे, आणि या जागेवरती आंबेडकर स्मारक होतं आणि आंबेडकर सभागृह होतं, आणि ते सभागृह पाडून हे अम्युजमेंट पार्कला जमीन देण्यात आली असताना 3 वर्षापासून आंदोलन सुरू आहे. त्यामुळे नरेंद्र जिचकार यांच्यावर हे आरोप होत असताना त्यांना काँग्रेस पक्षातून बाहेर काढा ही मागणी आंबेडकरवादी नेते जे आहेत काँग्रेसचे त्यांनी केली. यावरून हा वाद इतका पेटला की स्टेजवरती विकास ठाकरे आणि नरेंद्र जिचकार यांच्यामध्ये वाद झाला. त्यानंतर नरेंद्र जिचकार हे बोलायला उभे राहिले, त्यांनी माईक हातात घेतला, आणि माईक हातात घेतल्यानंतर विकास ठाकरे समर्थक जे आहे ते घोषणाबाजी करायला लागले, आणि ही गोंधळ एवढा होता की स्टेजवर 100 लोक चढले आणि स्टेज कोसळायची सुद्धा वेळ आली होती आणि सगळ्यांना खाली उतरायला आलं. काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय झालं? मी काँग्रेसचा गेल्या 50 वर्षापासूनचा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. मी असा तसा कार्यकर्ता नाही. माझं नाव आहे बबनराव वासुदेवराव दुरुकर. मी देवडिया काँग्रेस भवन बनाचो नेमकं सांगतो तेव्हापासून तर करतो आहे. मी सक्रिय, मी नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये सचिव आहे आणि काँग्रेस सेवा दलाचा सल्लागार आणि उपाध्यक्ष आहे नागपूर शहरचा. मी काँग्रेस सेवा दलाचा प्रशिक्षित NTC आणि ITC कार्यकर्ता आहे. प्रत्येक निवडणुकीत काम केलेलं आहे. परंतु मी हे सांगतो की काही असे कार्यकर्ता असे नेता काँग्रेसमध्ये झालेले आहे जे घरी बसून घरी बसून काँग्रेस चालवतात. त्यांचं नाव काय, अशा कार्यकर्त्यांचं नाव काय, नाव घ्या. हो, तर घरी बसून काय चालत. आम्ही जसं ॲक्टिव्हिटी काँग्रेसच्या ॲक्टिव्हिटीमध्ये राहतो, ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमधून अधिकृत कार्यक्रमाचा जो आदेश येतो तो फॉलो होतो. प्रदेश नेमका वाद काय झाला ते सांगा. हो, प्रदेश काँग्रेस कमिटी फॉलो करतात अधिकृत कार्यक्रम. त्या कार्यक्रमामध्ये हे महाशय नरेंद्र जिचकार कधी दिसत नाही. नरेंद्र जिचकार आम्ही काँग्रेसचे आम्ही कट्टर सक्रिय कार्य हे आपले त्या श्रीकांत जिचकार आणि विजय त्यांचं कार्य होतं. श्रीकांत जिचकार आणि विजय जिचकारचा फायदा घेऊन हे नरेंद्र जिचकार अशा कार्यक्रमाची उधळपट्टी करतात. एक नागपूर शहर काँग्रेसचा अध्यक्ष अधिकृत माणूस आणि आमदार याच्या हातचा माईक ओढतो. नरेंद्र जिचकारचा निषेध करतो मी. कार्यक्रमात नेमकं काय झालं, नेमकं म्हणजे नरेंद्र जिचकारनी गडबड केली. नरेंद्र जिचकारांनी आमच्या अध्यक्ष विकास ठाकरेच्या हातचा माईक ओढून त्यांनी गडबड केली. नरेंद्र जिचकारांनी आणि नरेंद्र जिचकार हा कधी आमच्या काँग्रेसच्या ऍक्टिव्हिटीमध्ये कधीच दिसत नाही. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या अधिकृत ऍक्टिव्हिटीमध्ये, प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अधिकृत ऍक्टिव्हिटीमध्ये कधीच दिसत नाही. तो आपल्या घरून श्रीकांत जिचकार आणि विजय जिचकार त्यांचं कार्य होतं, या नरेंद्र जिचकारचं काहीच काम नाही. हे असं गडबड करण्याचे काम 10-5 कार्यकर्त्यांना घेऊन गडबड करणं. तर ठीक आहे, तो बाजूचा त्याचा लहान जो भाऊ आहे किशोर जिचकार, तो नगरसेवक होता. किशोर जिचकार येतो कार्यक्रमामध्ये आणि हा कधी नरेंद्र जिचकार नाही. हा नरेंद्र जिचकार म्हणजे असा काँग्रेसचा नेता बनणार आहे की काँग्रेसमध्ये गडबड करून शिस्तभंग करणार आहे. याच्यावरती नरेंद्र जिचकारवरती शिस्तभंगाची कारवाई करावी आणि त्याला शोकाज नोटीस देऊन ऑल इंडिया काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी या नरेंद्र जिचकारला पक्षातून बाहेर काढावे.
आपण पाहू शकतो हा मुळात वाद जो आहे हा विकास ठाकरे आणि नरेंद्र जिचकार यांच्यातला हा वाद गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे. वेळोवेळी हा वाद पुढेही आला पण आजच्या बैठकीमध्ये भर स्टेजवरती प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, सुनील केदार यांच्यासमोरच हा वाद उफाळून आला आणि स्टेजवर 200 कार्यकर्ते जे आहेत ते चढले. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आता काय कारवाई होईल याकडे बघावं लागेल. यापूर्वी जी वज्रमूठ सभा नागपुरात झाली होती ती त्याला तन मन धनांनी नरेंद्र जिचकार यांनी मदत केली होती. सुनील केदारांचं ते आयोजन होतं आणि त्यावेळीसुद्धा काँग्रेसचा एक गट तिथे उपस्थित नव्हता, नितीन राऊतसुद्धा तिथे उपस्थित नव्हते. त्यामुळे काँग्रेसमधले जे गट आहे, मुत्तेमवार गट असेल, सुनील केदार गट असेल आणि यासोबत अशोक चव्हाणांचा एक गट आहे, त्यात मुत्तेमवार गटातले काही लोक सहभागी आहे. त्यामुळे या गटातटांचं राजकारण एकत्र आणणं हे आगामी काळात नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांना आव्हान असणार आहे. अगदी प्रवीण, खरं तर पाहिलं तर एकीकडे हे वादाची दृश्य समोर येत आहे, दुसरीकडे काँग्रेसचे जे वरिष्ठ काही नेते आहे ते वाद झालाच नाही असं म्हणताय. मात्र कार्यकर्त्यांकडून संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहे. आता अशीच एक प्रतिक्रिया आपण पाहिली आहे, त्यामुळे कुठेतरी वाद दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र माध्यमांसमोर केवळ हा वाद दाबून काही मिळणार आहे का, त्यामुळे काँग्रेसची अंतर्गत गटबाजी आहे ती मिटणार आहे का, असाच प्रश्न उपस्थित होतोय. काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीनं अंतर्गत गटबाजी आहे, अंतर्गत गटबाजीसुद्धा याला म्हणता येणार नाही. काँग्रेसमध्ये, नागपूर काँग्रेसमध्ये जी गटबाजी आहे ती उघड उघडपणे आहे. त्यामुळे नागपूरमध्ये गेले अनेक वर्ष, म्हणजे 30-35 वर्ष एक छत्री अमल होता विलास मुत्तेमवार यांचा, त्यानंतर सतीश चतुर्वेदी यांचा अमल आला. त्यामुळे दोन गट तेव्हा पडले, सतीश चतुर्वेदी गट आणि मुत्तेमवार गट. त्यामुळे काही नेते, नितीन राऊत, अनिस अहमद वगैरे मुत्तेमवार गटामध्ये गेले आणि उरलेले जे लोक होते काँग्रेसचे ते मुत्तेमवार गटामध्ये आले आणि चतुर्वेदी गटामध्ये नितीन राऊत आणि अनिस अहमद गेले. त्यामुळे हे असं असताना नाना पटोले भंडाऱ्यातून नागपूरमध्ये आले आणि नाना पटोलेंचा एक वेगळा गट झाला. हे सगळं सुरू असताना सुनील केदार यांचं प्रस्थ वाढलं आणि सुनील केदार यांनी या ठिकाणी स्वतःचा गट तयार केला. मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला की या ठिकाणी गोंधळ जो आहे तो सुरू आहे आणि कार्यकर्ते जे आहेत ते खाली येऊन प्रतिक्रिया देत आहेत आणि म्हणतात की आमची प्रतिक्रिया घ्या. आंबेडकरवादी कार्यकर्ते, त्यामुळेच हा गोंधळ झालेला आहे जे दृश्य आपण पाहत आहोत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.